नवीन बाईक घेतली, पार्टी तर पाहिजे आता. अरे बाबा पार्टी काय चीज आहे तुमच्यासाठी, जीव आजी रे. पार्टी देऊ ना, संध्याकाळी देऊ ना पार्टी. हॅलो. हो हो बरं बरं ठीक. काय देवा, काय झालं? आपलं मॅटर झालं नाही का? हा मग हा तो सावकाराचा मुलगा निघाला. मग काय झालं? हा त्याने आपली फिल्डिंग लावली. तर तेव्हा मी काय म्हणतोय, मला थोडं काम आहे, मी येतो. चला येतो मी पण. मी बी येतो, मला दवाखान्यात सांगतो. अरे देवा चल, मी येतो त्यासोबत, बघू काय होतं. अरे थांब बाबा, मी मस्करी करत होतो रे. बघत होतो बाबा कोण आपलं आहे कोण परक. आता सगळे येतात पण आज दुःखात काळजी करणारा मित्रच येतो. सर येऊ आपण फिरून, मी चालवतो चल. गाडी.